स्वराज्य रक्षक संभाजी महाराज या मालिकेतला संभाजी राजांना अटकेनंतरचा भाग दाखवू नये अशी मागणी माजी मंत्री अर्जुन खोतकर यांनी केली होती. याला अभिनेते खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी संमती दाखवल्याची माहिती अर्जुन खोतकर यांनी दिली आहे. संभाजी राजांच्या अटकेनंतर त्यांचे जे हाल केले जातात ते आम्हा सैनिकांना बघवणार नाही, त्यामुळे हा भाग वगळण्यात यावा अशी मागणी खोतकर यांनी केली होती. याच प्रश्नावर त्यांच्याशी खास बातचीत केली आमचे प्रतिनिधी रवी जयस्वाल यांनी. स्वराज्य रक्षक संभाजी या मालिकेत संभाजीराजांना अटकेनंतरचा जो पुढचा भाग आहे तो दाखवू नये अशी मागणी जी आहे ती शिवसेनेचे माजी मंत्री अर्जुन खोतकर यांनी केली होती. नेमकं या मागणीचं पुढे काय झालं याविषयी बोलण्यासाठी स्वतः अर्जुन खोतकर आपल्याबरोबर आहेत. सर, मला सांगा की पुढे काय झालं त्या मागणीचं. मुळामध्ये संभाजी महाराज हे आमचं दैवत आहे आणि हे सत्य जरी असलं, इतिहास झाकावता येत नाही किंवा लपवता येत नाही, हे जरी सत्य असलं तरी संभाजी महाराज मालिका ही जी समूहाने या ठिकाणी प्रकाशित केली, दाखवली, प्रचंड असा उदंड असा प्रतिसाद मिळाला. परंतु आत्ता अंतिम टप्प्यामध्ये ही मालिका आहे, महाराजांची अटक झालेली आहे आणि अटकेनंतर जे काही गणिमानी त्यांचे हाल केले ते हाल संभाजी महाराज एक त्यांचा सैनिक म्हणून किंवा त्यांचा एक चाहता म्हणून निश्चितपणे मी बघू शकणार नाही. जे काय हाल झाले, नग काढले, डोळे फोडले, बोटं तोडले, चॉपिंग केलं शेवटी मारत्या वेळेस, हे माझ्यासारख्या शिवभक्ताला संभाजी भक्ताला पाहता येणे अशक्य आहे. त्यामुळं मी या संदर्भाने निश्चितपणे माननीय मुख्यमंत्री महोदय अमोलजी कोल्हे या सर्वांशी या विषयावरती बोललो आणि कालच माननीय अमोल कोल्हे साहेबांशी माझं बोलणं झालं. अमोल कोल्हे साहेबांनी माझी प्रतिक्रिया दूरदर्शनच्या माध्यमातून, वर्तमानपत्राच्या माध्यमातून ऐकली आणि वाचली आणि ते सुद्धा 2 दिवस या विचार करत होते आणि काल त्यांनी मला शेवटी सांगितलं की तुम्ही जे मत मांडलं त्या मताशी मीही सहमत आहे. मलाही वाटतं, शंभूभक्त म्हणून मलाही वाटतं की अशा प्रकारचे पडद्यावरती हालहाल संभाजी महाराजांचे दाखवू नयेत आणि त्या ठिकाणी संभाजी महाराजांचं पात्र करणारे माननीय खासदार अमोलजी कोल्हे यांनीसुद्धा माझ्या विचाराला संमती दिलेली आहे, माझ्या मागणीला संमती दिलेली आहे. ते जी समोरा विनंती माझ्या वतीनं त्यांच्या वतीनं करणार आहेत आणि ती मालिका पुढं त्या ठिकाणी स्टॉप केली जाईल. ओके, म्हणजे त्यांची पण संमती आहे की पुढचा भाग ते दाखवणार नाहीत. हो, ते मला असं बोलले की तुम्ही जो प्रश्न उपस्थित केला त्या तुमच्या प्रश्नाशी मी सहमत आहे आणि हे लोकांसमोर जो काही पडद्यावरती अपमान होईल, महाराजांचा हालहाल होतील, महाराष्ट्रामध्ये वातावरण खराब होऊ शकतं या घटनेमुळं, त्यामुळं मला असं वाटतं की तेही माझ्या मताशी सहमत आहेत आणि त्यांनीसुद्धा मला 100% शाश्वती दिली की ते आम्ही दाखवणार नाहीत. निश्चितच अटकेनंतरचा जो भाग आहे तो दाखवल्यानंतर सर्वांच्या जे भावना आहेत त्या दुखावल्या जातील, त्याच्यामुळं जो पुढचा भाग आहे तो दाखवणार नाही अशी संमती जी आहे ती डॉक्टर अमोल कोल्हे यांनी दिलेली आहे अशी माहिती अर्जुन खोतकर यांनी दिली आहे. AM न्यूजसाठी मी रवी जयस्वाल, जालना.